आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. वेंगुर्ला शहरात आज ठिकठिकाणी रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित भाविकांनी श्रीरामाचा जयघोष केला. वेंगुर्ला शहरात आज ग्रामदैवत श्री देव रामेश्वर मंदिर, मारुती स्टॉप, राहटाच्या विहिरीजवळील मारुती मंदिरात, कुवलवाडा येथील मारुती मंदिरात, पुराणिक यांच्या मारुती मंदिरात, शेट्टी यांच्या मारुती मंदिरात तसंच भाऊ मंदिर यांच्या रामसीता मंदिरात उत्साहात रामजन्म सोहळा साजरा करण्यात आला. रामजन्म सोहळ्यानंतर रामेश्वर मंदिरात श्रीरामाची पालखी प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी बहुसंख्य भाविकांनी उपस्थित राहून श्रीरामाचं दर्शन घेतलं.
हे राम मंदिर जवळजवळ 200 वर्षापूर्वीचं आहे आणि आजही पारंपरिक पद्धतीप्रमाणे आम्ही राम जन्म करतो. मी म्हणेन की हे आमच्या घराण्याला मंत्री घराण्याला मिळालेलं एक दैवी वरदानच आहे आणि त्या पारंपरिक म्हटलं तर सकाळी पूजा अर्चा सॉरी सकाळी पूजा अर्चा झाल्यानंतर दुपारी कीर्तन झाल्यावर रामजन्म होतो. रामजन्म झाल्यानंतर संध्याकाळ दुपारच्या नंतर काही कार्यक्रम लाईक रामरक्षा पठण, हनुमान राम श्रीराम जय राम जप आणि आजच्या कार्यक्रमाप्रमाणे त्यानंतर एक महाआरती आहे ज्यात एक संघटना हिंदूभिमानी ही संघटना त्यामध्ये त्यांचा एक सहकारी आहे. त्यानंतर एक पारंपरिक भजन होतं आपल्या गावातील लोकांचं आणि ही पारंपरिक झालेली पद्धत सेम आमची देवाच्या दैवेने देवाच्या गणीने सुरू. माझं नाव पुरुषोत्तम मंत्री.